मित्रांनो, बोलक्या कविता या कवितेला समर्पित चॅनलला आपण दिलेल्या प्रचंड प्रेमाबद्दल आपले मनापासून आभार. काव्य वाचनाच्या या अनोख्या प्रयोगात आपला प्रतिसाद मला प्रेरणादायी आहे. आपण असेच प्रेम बाळगाल ही अपेक्षा बाळगतो. सुरू करूया आजच्या बोलक्या कवितेचा हा नवीन भाग. मित्रांनो, मराठी साहित्य क्षेत्रात गझल या काव्यप्रकाराला संजीवनी देणारे, काव्यप्रकार इथे रुजवणारे मराठी मातीतले महान शब्दप्रभू गझलकार सुरेश भट यांची ही अतिशय लोकप्रिय गझल इतकेच मला जाताना. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही, ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही. मी भर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया, गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया. पाऊल कधी वाऱ्याने माघारी वळले होते, मी ऐकवली तेव्हाही तुझं माझी हीच कहाणी, मी ऐकवली तेव्हाही तुझं माझी हीच कहाणी. मी नाव तुझे तेव्हाही चुपचाप वगळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. याचेच रडू आले की जमले न मला रडणेही, याचेच रडू आले की जमले न मला रडणेही. मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रुत मिसळले होते, नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांतेरी मझम झाली. नुसतेच तुझे हृदयाशी मी भास कवळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली, घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली. जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते, मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो. मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते, मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले.